कुलकर्णी कुठं आहे? कुलकर्णी बोलवा जाधव बोलवे ते पण आहे बरोबर. ते तिकडे गेले ना रत्नागिरी गेले. आता रवींद्र सभा म्हणाले तर खऱ्या पाठवत किती शाळांनी काहीतरी प्रॉब्लेम झाला गेलो. रोज बंद. तुम्ही कल्पना दिली होती ते रोज बंद असतात का आजच बंद आहे? रोज चालू आजच बंद ठेव. आजच बंद ठेवलं का रोज बंद ठेवतात? पालकमंत्री आले तेव्हा होते काय? पालकमंत्री आले तेव्हा होते काय? होते ना. मग आज कुठे गेले? काल होते. अधिकारी नाही त्यांनी थांबला पाहिजे होतं ना. माझे आमदार येतात, नेते पक्षाचे येतात, कळलं काय? त्यांनी इथं थांबायला पाहिजे ना. मस्करी बरं काय ते कशाला काय इकडे काय फिरायला आलेले ना मुंबईतून. जी घटना घडली त्या संदर्भात चौकशीसाठी आले ना. मग नंतर मनसेने काहीतरी केलं की मग इगो दुखवतात सगळ्यांचे. तर कुलकर्णी कुठे असतील म्हणा. हां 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 बरं इथं हजर व्हायचं लगेच. हां सगळ्यांचे फोन बंद आहे. इथे एक फक्त क्लार्क आहे, सिनियर क्लार्क आहे. तुमचं नाव काय? बाकी सगळं आहे ना. सगळं त्यांच्याकडे सर्व की सगळं दप्तर घेऊन निघायचं इथून. काय जात नाही. तुम्ही कोणच तुमच्या अधिकारी कोण आहे? काल कल्पना सगळ्या लोकांनी आमच्या दिली होती की आमच्या भूमिका यावर तुमच्या लोकांना तर एकही अधिकारी इकडे जागेवर नाही. कुठे आहे ते? कुलकर्णी वगैरे वगैरे कोण अधिकारी होते कुठे गेले? पाठवा. तर ह्या फोनवर कळवा पहिले किती वेळा येत आहे मला कळून द्या. ऐकायला येते का? विचारत नाही अधिकार पण काय अधिकार पण नाही. ठेकेदाराचा माणूस आहे माझं काही ठेकेदाराचा साधा क्लार्क आला भाडू सरांना त्यांचा तरी अभियंत्याला उठून उभं राहायचं त्याच्यासमोर. सर सर कर ही परिस्थिती आहे. म्हणून ही अवस्था आहे खरी. असं वर्ष दीड वर्ष झालं एवढा मोठा प्रोजेक्ट चालू आहे. ते पण आहे बरोबर. ते तिकडे गेले ना रत्नागिरी गेले. आता रवींद्र सभा म्हणाले तर खऱ्या पाठवत किती शाळांनी काहीतरी प्रॉब्लेम झाला गेलो. रत्नागिरी